कॅटरीना ठाकूर कोकणशाहीच्या दिवसभराच्या बातम्या या विशेष बुलेटिन मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करते। चला तर मग जाणून घेऊया सिंधुदुर्ग जिल्ह्यासहित संपूर्ण कोकण आणि अखंड महाराष्ट्रात नेमकं काय काय घडलं। चिपळूण पेडेफरशी येथील रेल्वे ट्रॅकवर एका तरुणाने नेत्रावती एक्सप्रेस खाली आत्महत्या केल्याची घटना घडली आहे। शैलेश प्रकाश देवळे वय 35 राहणार परशुराम दुर्गेवाडी या तरुणाला नेत्रावती एक्सप्रेसची बुधवारी धडक लागल्याने त्याचा मृत्यू झालाय। महाराष्ट्राला पुन्हा एकदा अवकाळी पावसाचा तडाखा बसण्याची शक्यता आहे। आजपासून राज्यात पुढील 4 ते 5 दिवस पावसाचा अंदाज भारतीय हवामान विभागाकडून वर्तवण्यात आलाय। त्यानुसार कोकण, मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात पावसाची शक्यता आहे। 25 आणि 26 नोव्हेंबर रोजी मुंबईसाठी येलो अलर्ट देण्यात आलाय। कोल्हापुरात बुधवारी मध्यरात्रीच्या सुमारास झालेल्या भीषण अपघातात एकाच कुटुंबातील 3घांचा मृत्यू झालाय। गोव्याहून मुंबईला जाणाऱ्या खासगी बसचा कोल्हापूर शहराजवळ राधानगरी मार्गावर हा भीषण अपघात झालाय। या अपघातामध्ये पुण्यातील मांजरी बुद्रुक येथील एकाच कुटुंबातील 3घांचा मृत्यू झालाय। चिलखती तटबंदीच्या कोसळलेल्या भिंतीच्या बांधकामाला प्रत्यक्ष सुरुवात करण्यात आली आहे। पुरातत्व विभागाचे विजयदुर्ग उपमंडल प्रमुख राजेश दिवेकर यांनी पुन्हा पदभार स्वीकारल्यानंतर गेली 3 वर्षे पडलेली ही तटबंदी आता नव्याने उभी राहत आहे। चालकाचे नियंत्रण सुटल्याने बाजूला असलेल्या संरक्षक भिंतीला गाडी ठोकल्याने झालेल्या अपघातात टेम्पोचे मोठे नुकसान झाले। हा अपघात काल रात्रीच्या सुमारास सावंतवाडी येथील साईलवाडा धान्य गोदामाच्या परिसरात घडलाय। सुदैवाने यात कोणालाही दुखापत झाली नसली तरी टेम्पोचे मात्र मोठे नुकसान झाले। याबरोबरच कोकणशाहीच्या दिवसभराच्या बातम्यांमध्ये इथेच थांबतोय, पण तुम्ही मात्र दिवसभराचे अपडेट्स आणि ताज्या